Yes. Oh, ay na. Better na आवाज हो. वाजला ना? हो. पटली ना? वर उठता डायरेक्ट. माझं नाव बापू शिवाजी केंद्ले आहे. मी ओल्ड युवा कॉलेजकडे राहतोय. मी या सरांकडे आलेलो, पाटील सरांकडं बॉडी अलाइनमेंट करायला, आणि मला खूप त्रास होत होता. खांद्याचा, घुटण्याचा, पाठीचा, हे सगळे जे ब्लॉक झालेले ते सगळे फ्री केलेत आणि खूप फरक पडलाय मला. जे बॉडीला जे त्रास असतो ते सगळे ह्या गोष्टी इथं माहिती पडलेत, काय काय त्रास असतो आपल्याला, आणि ते त्रास इथं आल्यावर सगळे निघालेत आणि बऱ्यापैकी फरक पडलेत.